नमस्कार. IFN मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बेल आयकॉनवर क्लिक केल्यावर तुम्हाला सगळ्यांना माझ्या नवीन रेसिपीचा अपडेट मिळणार आहे. होळी जवळ आलेली आहे, म्हटलं तुम्हाला काहीतरी खास दाखवायला पाहिजे, तर आज मी तुम्हाला दाखवते थंडाई. 4 टेबलस्पून काकडीच्या बिया आहेत, 1 टेबलस्पून खसखस, 1 टीस्पून म्हणजे साधारण 10 ते 12 काळी मिरची दाणे आणि 1 टेबलस्पून बडीशोप. हे सगळं आपल्याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. थोडासा काकडीच्या बियाचा रंग बदलला की आपण गॅस बंद करणार आहोत. काकडीच्या बियांचा रंग बदललेला आहे. आपण आता हे गॅस बंद करणार आहोत आणि आता हे मिक्सरला वाटून घ्यायचंय, पण थोडं थंड होऊन द्यायचंय. त्यामुळे एक 5 मिनिटं वाट बघूया. थोडं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. बघूया झालंय का. हे झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि इथे मी शुगर सिरप केलेलं आहे. साखर 1 वाटी घेतलेलं आहे आणि 1.5 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते फक्त उकळून घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे इन्स्टंट लगेच करायचं आहे. पण जर तुम्हाला हे करून ठेवायचं असेल तर ह्या पाकामध्ये हे घालायचं आहे तुम्हाला, शुगर सिरपमध्ये, आणि मग उकळायचं आहे. त्यामुळे आता हे घेऊया आणि हात घालूया, शुगर सिरपमध्ये मिक्स करूया. आता इथे आपण बदाम आणि पिस्त्याची पेस्ट करून घेतली, ती पण घालणार आहोत ह्यामध्ये. साधारण 1 छोटी वाटी आहे, म्हणजे 25 ग्रॅम बदाम आहेत आणि 25 ग्रॅम पिस्ते आहेत. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी 2 ते 3 मिनिटं लागतील. छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण 2 ग्लास घेऊया, कारण आपलं हे कॉन्सन्ट्रेट तयार झालेलं आहे. आता आपल्याला थंडाई बनवायची. आपण काय करूया, ग्लासामध्ये 2 ते 3 चमचे, तुम्हाला जसं पाहिजे तसं, हे मिश्रण घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये दूध घालणार आहोत. छानपैकी मिक्स करूया. आपली थंडाई तयार आहे. या होळीला तुम्ही ही करायची आहे, सगळ्यांना करून द्यायची आहे. आणि IFN मराठीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. आणि तुम्हा सगळ्यांना हॅप्पी होली.